नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला उकडीचे मोदक बनवून दाखवणार आहे। इथे मी एक मोठा नारळ खवून घेतलेला आहे, अर्धी वाटी गूळ चिरून घेतलाय, 1 चमचा खसखस आणि 6 ते 7 वेलची घेतली आणि मोदकाचं सारण आतमध्ये भरण्यासाठी त्याच्यामध्ये टाकण्यासाठी 1 चमचा साजूक तूप। सर्वात आधी कढई गॅसवर ठेवलेली आहे, 1 चमचा साजूक तूप टाकले, त्याच्यामध्ये नारळाचा खवून ठेवलेला नारळ भाजून घ्यायचा थोडा। जास्त भाजायचा नाहीये, थोडासा परतल्याच्या नंतर त्याच्यामध्ये गूळ घालायचा। गूळ तुमच्या इच्छेप्रमाणे कमी जास्त करू शकता। आता इथे थोडा नारळाचा चव भाजले गेलेला आहे, त्याच्यामध्ये आपण आता गूळ घालूया। गूळ पूर्ण वितळेपर्यंत गॅस बारीकच ठेवायचा। आता गूळ पूर्ण वितळलेला आहे, तर आपण गॅस बंद केल्याच्या नंतर खसखस आणि वेलची पावडर त्यात मिक्स करत आहे। आता आपलं मोदकाचं सारण तयार आहे। थंड झालं की मग ह्याचे मोदक बनवायला आपण घेऊया। आता तुम्ही पुढे पाहणार आहात पीठ मोदकाचं उकड कशी करायची। आता मोदकाची उकड काढण्यासाठी मी इथं हा छोटा ग्लास 1 आणि अर्धा पीठ घेतलेला आहे तांदळाचं, त्यानंतर साजूक तूप आणि चवीनुसार मीठ। सगळ्यात आधी गॅस चालू करून त्याच्यामध्ये 2 ग्लास पाणी ओतणार मी। जेवढं पीठ घेतलंय त्याच्या अर्धा ग्लास जास्त पाणी घेणार। हे पाणी उकळी आल्याच्या नंतर ह्यात मीठ आणि 1 चमचा साजूक तूप घालणार। आता पाण्याला उकळी आलेली आहे, जास्तीचं पाणी जे टाकलेलं आहे ते आपण अर्धा ग्लास काढून ठेवूया। त्यानंतर ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ, 1 चमचा साजूक तूप, तांदळाचं पीठ घालून आपण उकड शिजवणार आहे। उकड शिजवते वेळी त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत। गॅस बारीकच ठेवायचा, हलवून घ्यायची छान। हलवल्याच्या नंतर झाकण ठेवून 2 मिनिटं शिजून द्यावं। आता आपलं हे पीठ आपण परातीत काढून घेऊया आणि थोडंसं गरम असतानाच त्याला मळायचं, थंड होऊन दिलं तर मळता येणार। परातीत काढून घ्यायचे।
दुधाची पिशवी, तेलाची पिशवी, तिला थोडं तेल लावायचं, हाताला तेल लावून घ्यायचं. पिठाचा गोळा घ्यायचा तांदळाच्या, तो थोडा दाबायचा. त्याच्यावर हे दुसरं असं कव्हर करायचं आणि एका ताटाने त्याला असं प्रेस करायचं. हा जो आकार होतो तो हातावर घेऊन त्याच्यामध्ये मोदकाचं सारण भरायचं. दुसरा करून दाखवते तुम्हाला. तेलाचा हात घ्यायचा, लावायचा, असं दाबायचं त्याला. प्रकारे आपले मोदक तयार आहेत. आता पातेल्यात पाणी घेऊन पाण्याला उकळी आली की ते उकळत ठेवायचे, उकडून घ्यायचे. पाण्याला उकळी आलेली आहे. मी 15 मिनिटासाठी मोदक उकडून घेणार आहे. आता आपले हे मोदक तयार झालेले आहे खाण्यासाठी. त्याच्यावर असं तूप टाकून तुम्ही खाऊ शकता. आणि असेच तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.